छत्रपती संभाजी महाराजांचा गोव्याच्या पोर्तुगीजांशी तह पूर्ण झाला आणि त्याच दरम्यान औरंगजेबाने आपला दूत त्यांच्याकडे रवाना केला. औरंगजेबाने गोवेकरांना मराठ्यांच्या किनारपट्टीवर हल्ले करण्याची सूचना केली. गोव्याच्या फिरंग्यांना सुद्धा दक्षिण कोकण हवेच होते. त्यात त्यांना कुडाळच्या सावंतांची आणि वाडी वेंगुर्ल्यांच्या देसायांची फूस होतीच. म्हणूनच संभाजी महाराजांशी झालेला तह मोडून फिरंग्यांनी औरंगजेबाला मदत करण्याचे ठरविले. फोंडा किल्ला लढविण्याची जबाबदारी यशाजी कंक आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक यांच्यावर होती. किल्ल्यात जेमतेम 600 मराठ्यांची शिबंदी होती तर 200 जण किल्ल्याबाहेरच्या झाडीत लपून बसले होते. 1 नोव्हेंबर 1683 रोजी वीरजई ऑलवरने फोंड्याला मोर्चे बांधले. 3 तोफा रात्रंदिवस किल्ल्यावर आग उकू लागल्या. दुसऱ्या बाजूने डोम रोड्रिगो द कोस्ट हा हल्ला चढवत होता. दोन्ही बाजूंनी होणाऱ्या हल्ल्यांना निधड्या छातीने तोंड देत उभा अभेद्य तटबंदीचा किल्ले फोंडा एकही चिरा ढळत नसल्याचे पाहून वीरजईने तोफा किल्ल्याजवळ रस्त्यावर आणून मारा सुरू केला आणि अखेर किल्ल्याची चिरेबंदी तटबंदी ढासळली. पण पावसाच्या जोरामुळे त्यांना पुढे सरकता येत नव्हते. त्यात किल्ल्यातील मराठे सुद्धा तडफेने प्रतिकार करत होते. एके दिवशी पोर्तुगीज सैनिक किल्ला चढून वर आले आणि तोफांच्या सरबत्तीमुळे पडलेल्या भगदाडातून आत घुसण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी यशाजी आणि कृष्णाजी कंकांनी असे काही रणकंदन माजवले की आत घुसलेले फिरंगी तर मेलेच पण तटाला झोंबलेले फिरंगी सुद्धा माघार घेऊ लागले. एकास 4 असे शत्रू मराठा अंगार घेऊ लागले. कृष्णाजी कंकांनी तर असे काही शौर्य दाखवले की शत्रू सैनिक आवाक झाले. किल्ल्यावरील मराठे पडत होते आणि पोर्तुगीज किल्ला घेणार इतक्यात 1000 घोडदळ आणि तितकेच पायदळ घेऊन संभाजी महाराज फोंड्याच्या मदतीस आले. महाराजांना बघून किल्ल्यातील मराठ्यांना सुद्धा चेव आला. आता मात्र गोवेकरांची अवस्था बिकट झाली आणि त्यांनी पळ काढण्यास सुरुवात केली. संभाजी महाराजांनी अंदाज बांधला तसेच झाले होते. वीरजईने माघारीचा हुकूम देताच त्याचे सैनिक आल्या वाटेने परतीसाठी सैरभैर पळू लागले. दुर्बाटजवळ मावळी घोडेस्वारांची माघार घेऊन दौडत्या शत्रूस गाठले. मोर्चे धरलेल्या बंदुका कडकडल्या तशी मावळी घोडी बिचकून मुस्काटे फिरू लागली. ते पाहून यशाजी पुत्र कृष्णाजी चालून गेले. शत्रूचे मोर्चे फार विस्कळीत झाले. घुसलेल्या काही मावळी भाल्यांच्या माऱ्यातून खुद्द वीरजई नशिबाने सलामत निसटला होता. कित्येक जण नदीतून पोहत होते. कित्येक जण गळाभर पाण्यात जीव मुठीत धरून उभे होते. भेदरलेल्या वीरजईने त्या लोकांची दुर्दशा डोळ्यांनी पाहिली होती. अंगभर रक्ताने न्हायलेला मोर्चा मागून मोर्चे फोडत चाललेला अंगी गोळ्याच गोळ्या झेलून फुलल्या पळस वृक्षासारखा रक्तबंबा दिसणारा घामाजलेला कृष्णाजी कंग छाताडावर वर्मी गोळी लागताच ग्वानी येऊन घोड्यावरून कोसळले. पिता यशाजी कंक ही जायबंदी झाली होते. त्या ठिकाणी कृष्णाजी कंकांना कांबळ्यावर आणून ठेवले. आता दोन्हीकडचा मारा सुमार झाला होता. कित्येक मावळे कामी आले होते. सांजावत आल्याने हत्यारेही थांबली होती. संभाजी महाराज घोंगडीवर झोपविलेल्या यशाजीजवळ आले. त्यांना बघून शीन आवाजात म्हातारबा यशाजी म्हणाले, सुक्षेम हायसा नव, काय बोलावे तेच राजांना सुचेना. ते कृष्णाजींच्या घोंगडीजवळ आले. ती घोंगडीच रक्ताने चिंब झाली होती. कृष्णाजी ग्लानीने भरलेले डोळे किलकिले केले. आईच्या मायेने हात फिरवत महाराज म्हणाले, ऐसा कैसा रे, फुटून गेलास तो कृष्णा. संभाजी महाराजांनी पितापुत्रांना कराडला पोचवण्याची आज्ञा केली. या युद्धात यशाजी कंक कायमचे जायबंदी झाले होते तर कृष्णाजी कंक यांना वीरमरण आले होते. त्यावेळेस कृष्णाजी कंकांनी पोर्तुगीजांना सळोखी पळो करून सोडले होते. कृष्णाजी कंक यांना माझा मानाचा मुजरा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र.